जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं यूट्यूब चॅनल धांडे एडिट्सवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण अलाइट मोशन ॲपमधून बनवलेला आहे आणि व्हिडिओ आपला आजचा खूप खास झालेला आहे। मित्रांनो, तुम्हालाही अशा प्रकारचा स्टेटस व्हिडिओ बनवायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला आपल्या मटेरियलची आवश्यकता लागणार आहे आणि ते मटेरियल तुम्ही आपल्या वेबसाईट म्हणजे www.dhandedidz.in वरून डाउनलोड करू शकता। तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला एका पासवर्डची गरज लागणार आहे। पासवर्डसाठी तुम्हाला आपला जो काही व्हिडिओ आहे तो पूर्ण बघावा लागेल आणि आपल्या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल। तर चला मित्रांनो, मी तुम्हाला आपला आजचा डेमो व्हिडिओ प्ले करून दाखवतो। आमचा नाद लागतोच, पर्सनॅलिटी अशी आहे ना आमची। ओके, तर मित्रांनो, तुम्ही डेमो व्हिडिओ आपला बघितलाच असेल। अशाच प्रकारचा सेम तुम्हाला व्हिडिओ जर बनवायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघावा लागेल। तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन शेक इफेक्ट आणि इमोजी ॲड केलेले आहेत। जर तुम्हाला अशा प्रकारचा ॲक्युरेट व्हिडिओ बनवायचा असेल तर तुम्हाला आपला स्टेप शेवटपर्यंत फॉलो करायचे आहे। तर मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला आपलं अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचं आहे। जर तुमच्याकडे अजूनही अलाइट मोशन ॲप नसेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरून किंवा वेबसाईटवरून डाउनलोड करू शकता। त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मिळून जाईल। तर मित्रांनो, अलाइट मोशन ॲप ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला आता प्लसच्या आयकॉनच्या बाजूला प्रोजेक्टचे ऑप्शन दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे। त्यानंतर मी तुम्हाला बीटमार्क प्रीसेट आणि शेक प्रीसेट आपल्या वेबसाईटवर तुम्हाला मिळून जातील, ते तुम्हाला अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करायचे आहेत। त्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो, बीटमार्क प्रीसेट ओपन केल्यानंतर अशा प्रकारे मी तुम्हाला सर्व बीट करून दिलेले आहेत। तरी ॲक्युरेट बीट केल्यानंतर तुम्हाला सिम्पली आता सुरुवातीला जायचं आहे आणि आपला हा जो काही लोगो आहे तो आपण सर्वात पहिले डिलीट करून टाकूया। त्यानंतर मित्रांनो, प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑल ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि मी तुम्हाला ॲटिट्यूड नावाची एक जी झिप फाईल दिली ती तुम्हाला ओपन करायची आहे। ते ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला आपला विजय सरांचा फोटो ॲड करायचा आहे। त्यानंतर थ्री डॉटवर क्लिक करून याला सिम्पली फिल स्क्रीनच्या ऑप्शनच्या सहाय्याने फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओच्या शेवटपर्यंत गेल्यानंतर हे दुसऱ्या नंबरच्या ऑप्शनचा वापर करून या व्हिडिओला शेवटपर्यंत एक्सटेंड करायचं आहे। त्यानंतर मित्रांनो, तुम्ही एकदा सॉन्ग ऐकून घेऊ शकता। त्यानंतर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आपल्या ज्या 3 पहिल्या बीट्स आहेत तर 1, 2 आणि 3 सोडून आपली जी काही 4.16 सेकंदांना आपली जी काही बीट आहे तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे। फोटोवर क्लिक करायचं आहे, सिम्पली मधल्या ऑप्शनच्या साहाय्याने हा फोटो इथून कट करायचा आहे। तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या फोटोचे 2 पार्ट झालेले आहेत। तर सिम्पली तुम्हाला पहिल्या पार्टवर क्लिक करायचं आहे, ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीचा ऑप्शन दिसेल त्यावर क्लिक केल्यानंतर हे डिफरन्सचा ऑप्शन दिसेल खाली, त्यावर क्लिक करायचं आहे। त्यानंतर इथून सिम्पली तुम्हाला सबस्ट्रॅक्ट हा जो काही ओव्हरले तो ॲड करायचा आहे। तर सॉरी मित्रांनो, तर मित्रांनो, आपल्याला सिम्पली कलरमध्ये जायचं आहे। त्यानंतर लुमिनन्सचं ऑप्शन दिसेल 4 नंबरचं, त्यावर सिम्पली क्लिक करायचं आहे। तर बघू शकता आपला जो काही पहिला फोटो आहे तो ब्लॅक अँड व्हाईट झालेला आहे आणि दुसरा फोटो रंगीतच राहिलेला आहे। त्यानंतर तुम्हाला सिम्पली आता परत एकदा सुरुवातीला जायचं आहे आणि ही जी काय आपली बीट आहे पहिली सुरुवातीची त्या ॲरोच्या ऑप्शनवर जाऊन तुम्ही ॲक्युरेट आपल्या 39 सेकंदांपर्यंत जाईल। त्यानंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑल ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि आपली जी फाईल ओपन करायची आहे। त्यानंतर ही जी काही पहिली आपली टेक्स्ट PNG आहे ती तुम्हाला ॲड करायची आहे। मूव्ह अँड ट्रान्सफॉरवर क्लिक करून सिम्पली तुम्हाला इथं अशा प्रकारे ही टेक्स्ट PNG ॲड करायची आहे। तर ॲड केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला सिम्पली ॲरोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे। हे ॲरोच्या ऑप्शनवर क्लिक करून बॅक गेल्यानंतर 4थ्या नंबरच्या साहाय्याने जी काही PNG ती इथून कट करायची आहे। त्यानंतर हा जो काही पार्ट आहे तो थोडा झूम करायचा आहे आणि 2.36 सेकंदांपर्यंत गेल्यानंतर परत एकदा आपल्याला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपल्या झिप फाईल आपल्याला ओपन करायची आहे। त्यानंतर आपली दुसरी जी टेक्स्ट PNG आहे ती इथं अशा प्रकारे ॲड करायची आहे। ॲड केल्यानंतर मित्रांनो, सिम्पली तुम्हाला आता या ॲरोच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर 4थ्या नंबरच्या साहाय्याने परत एकदा आपली जी काही टेक्स्ट PNG ती कट करायची आहे। तर ही PNG कट केल्यानंतर आता आपल्याला इथं इमोजी ॲड करायचा आहे। तर त्यासाठी आपण प्लसच्या आयकॉनवर क्लिक करूया, थोडा आपण झूम करून घेऊया आणि 4.17 सेकंदांपासून प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून आपला जो काही इमोजी आहे तो आपण इथं ॲड करून घेऊया। त्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉरमध्ये जाऊन तुम्हाला या इमोजीला अशा प्रकारे इथं सेट करायचं आहे। तिसऱ्या नंबरच्या साहाय्याने तुम्ही याची साईज छोटी किंवा मोठी करू शकता। तर मित्रांनो, या इमोजीला तुम्हाला अशा प्रकारे शेवटपर्यंत एक्सटेंड करून घ्यायचं आहे।
तर आता तुम्ही बघू शकता आपली शॅडो PNG जी काय टेक्स्ट PNG आहे ती ट्रान्सपरंट दिसत आहे। तर ते तुम्हाला ब्लॅक अँड व्हाईट दिसण्यासाठी इथं आपल्याला एक शॅडो PNG ॲड करावी लागेल। त्यासाठी आपण प्लसच्या आयकॉनवर क्लिक करूया, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपल्या झिप फाईलमध्ये तुम्हाला शॅडो PNG मिळून जाईल। तर ही PNG तुम्हाला अशा प्रकारे ॲड करायची आहे। मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन याची साईज आपण थोडी मोठी करून घेऊ। त्यानंतर याला तुम्हाला शेवटपर्यंत अशा प्रकारे एक्सटेंड करायचं आहे। तर बघू शकता मित्रांनो आपले जे इमोजी आणि टेक्स्ट PNG आहे ते आपल्या दिसत नाही आहे। तर मित्रांनो या शॅडो PNGच्या पुढे जी गॅप दिसत आहे तिथं आपल्याला जायचं आणि शॅडो PNGला अशा प्रकारे इथं सेट करायचं आहे। तर तुम्ही बघू शकता आता आपली जी काही टेक्स्ट PNG आहे त्या दिसू लागतील। त्यानंतर सिम्पली या शॅडो PNGला तुम्हाला हा जो काही इमेज आहे तो पण आपल्याला शॅडो PNGच्या खाली घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला आता इथं ओव्हरले इफेक्ट ॲड करायचा आहे। त्यासाठी आपण प्लसच्या आयकॉनवर क्लिक करूया, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑल ऑप्शनवर क्लिक करायचं आहे। ॲटिट्यूडची आपली जी काही झिप फाईल आहे ती ओपन केल्यानंतर हा जो काही 10 सेकंदांचा तुम्हाला इथं व्हिडिओ दिसेल त्याला तुम्हाला इथं ॲड करायचं आहे। याला ॲड केल्यानंतर मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे। सेकंड नंबरचं ऑप्शन दिसेल रोटेशनचं, त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला याला -90 डिग्रीपर्यंत सेट करायचं आहे। त्यानंतर मित्रांनो तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनचा वापर करून तुम्हाला याची साईज थोडी मोठी करून घ्यायची आहे। मोठी केल्यानंतर सिम्पली ॲरोच्या ऑप्शनवर क्लिक करून बॅक जायचं आहे। बॅक केल्यानंतर ब्लेंडिंग अँड ओपेसिटीमध्ये जाऊन लायटनमध्ये जाऊन सिम्पली याला स्क्रीन करायचं आहे। तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे आपला जो काही व्हिडिओ आहे तो स्क्रीन झालेला आहे। त्यानंतर ही जी काय आपली दुसरी टेक्स्ट PNG आहे तिथपर्यंत गेल्यानंतर हा जो पुढचा भाग आहे तो आपल्याला इथून राईट साईडनी कट करायचा आहे। त्यानंतर तुम्हाला सिम्पली आता या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे ॲरोच्या, त्यानंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपला जो काही दुसरा रेड पार्टिकलचा व्हिडिओ आहे त्याला तो आपल्याला इथं ॲड करायचा आहे। त्यानंतर मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन याला पण आपण -90 डिग्रीपर्यंत सेट करूया आणि याला पण अशा प्रकारे फुल स्क्रीन करून घेऊया। त्यानंतर मित्रांनो बॅक येऊन तुम्हाला ब्लेंडिंग अँड ओपेसिटीमध्ये जाऊन लायटनमध्ये जाऊन याला पण स्क्रीन करायचं आहे। त्यानंतर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो आपल्याला शेक इफेक्ट ॲड करायचे आहेत। तर शेक इफेक्टची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये तसेच आपल्या वेबसाईटवर मिळून जाईल। तर तिथून तुम्ही इम्पोर्ट करून घ्या। मी पहिलेच इम्पोर्ट केलेली आहे तर मी डायरेक्ट ओपन करतो। तर मित्रांनो शेक इफेक्टची लिंक ओपन केल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी तुम्हाला जी काही शेक प्रीसेट दिलेली आहे ती अशा प्रकारे दिसेल। त्यानंतर या फोटोचे पण तुम्हाला 2 पार्ट दिसत असतील। तर सिम्पली तुम्हाला पहिल्या पार्टवर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून याला कॉपी करायचं आहे। याला कॉपी केल्यानंतर सिम्पली तुम्हाला आपल्या बिटमार्क प्रीसेट ओपन करायचा आहे आणि आपला जो पहिला फोटो आहे त्याला आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचा आहे। तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे हा जो काही फोटो आहे त्याला इफेक्ट पेस्ट झालेला आहे। त्यानंतर सिम्पली बॅक जायचं आहे आपल्याला आणि आपली शेक प्रीसेट ओपन करायची आहे। त्यानंतर या दुसरा फोटोचा इफेक्ट आपल्याला इथून कॉपी करायचा आहे। त्यानंतर आपण परत एकदा बिटमार्क प्रीसेटमध्ये जाऊया आणि आपला जो काही दुसरा फोटो आहे त्याला इफेक्ट पेस्ट करूया। तर मित्रांनो तुम्हाला माहीत नसेल इफेक्ट कसे पेस्ट करतात, सिम्पली तुम्हाला फोटोवर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये गेल्यानंतर 3 डॉटवर क्लिक करून सिम्पली पेस्ट इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे। त्यानंतर तुमचे जे इफेक्ट आहे इथं व्हिजिबल होतील। तर अशा प्रकारे इफेक्ट लागत असतात। तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे इफेक्ट लागल्यानंतर सिम्पली तुम्हाला आता हे जो काय आपली बीट मार्किंग आहे तिथपर्यंत जायचं आहे, प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि आपला जो काय इथून स्क्वेअर ॲड करायचा आहे आणि याची साईज आपल्याला मोठी करायची आहे। त्यानंतर सिम्पली कलर अँड फिलमध्ये जाऊन याचा कलर तुम्हाला अशा प्रकारे निळा ठेवायचा आहे। निळा ठेवल्यानंतर सिम्पली तुम्हाला हे जे काही दुसऱ्या नंबरचे ऑप्शन दिसेल त्यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे या पॉईंटला तुम्हाला कोपऱ्यात न्यायचं आहे। त्यानंतर याला पण आपण शेवटपर्यंत एक्सटेंड करून घेऊया। तर दुसऱ्या नंबरच्या साहाय्याने तुम्ही याला शेवटपर्यंत एक्सटेंड करू शकता। तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे तुमचं काही दिसेल। त्यानंतर सिम्पली तुम्हाला त्या आपण जो काही स्क्वेअर ॲड केला होता त्यावर क्लिक करायचं आहे। ब्लेंडिंग अँड ओपेसिटीमध्ये जाऊन तुम्हाला सिम्पली डिफरन्समध्ये गेल्यानंतर याला सबस्ट्रॅक्ट करायचं आहे। तर बघू शकता मित्रांनो सबस्ट्रॅक्ट केल्यानंतर अशा प्रकारे आपली जी काही लेअर आहे ती दिसणार आहे। त्यानंतर सिम्पली तुम्हाला त्याच लेअरवर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्टवर क्लिक करायचं आहे। थोडं खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला ओपेसिटी आणि विजिबलचं ऑप्शन दिसेल त्यावर क्लिक करून तुम्हाला पहिलाच इफेक्ट दिसेल ब्लिंक त्याला तुम्हाला इथं ॲड करायचं आहे। त्यानंतर स्टँडर्ड सेटिंगवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला याची जी काही फ्रिक्वेन्सी आहे ती 15 पर्यंत ठेवायची आहे। तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे ठेवल्यानंतर आता आपला जो काही इमेज आहे तो इथून विजिबल होईल। तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता। त्यानंतर आपले जे काय बाकीचे उरलेले पार्ट आहे ते तुम्हाला इथून कट करून घ्यायचे। तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपला हा जो काही कलर आहे तो येलो झालेला आहे। त्यानंतर इमोजीवरचा कलर काढण्यासाठी तुम्हाला सिम्पली आता
अशा प्रकारे ही लेअर आहे ती सर्वात वरती न्यायची आहे। तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे याला काही इफेक्ट लागलेला आहे। तर जर मित्रांनो तुम्हाला हा जो काही येलो कलर आहे त्याला चेंज करायचा असेल तर सिम्पली तुम्हाला त्या लेअरवर क्लिक करायचं आहे। रेक्टेंगलच्या जी आपण ॲड केली होती त्यानंतर कलर अँड फिलमध्ये जाऊन इथून तुम्ही अशा प्रकारे वेगवेगळे इफेक्ट ॲड करू शकता। तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही इफेक्ट इथून ॲड करू शकता। तर आपण आता निळा इफेक्ट ॲड करूया। इथून तुम्ही रेड करू शकता। अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळे इफेक्ट ॲड करू शकता। त्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला इथून रेड करून घ्यायचं आहे फक्त, नंतर तुमचा जो काही कलर आहे तो अशा प्रकारे दिसेल। तर अशा प्रकारे आपण डेमो व्हिडिओमध्ये ॲड केला होता। त्यानंतर सिम्पली तुम्हाला बॅक जायचं आहे आणि आपली शेक प्रीसेट ओपन करून घ्यायची आहे। शेक प्रीसेट ओपन केल्यानंतर तुम्हाला जो काही टेक्स्टचा इफेक्ट आहे त्याला सिम्पली इथून कॉपी करायचा आहे। या इफेक्टला कॉपी केल्यानंतर परत आपली बिटमार्क प्रीसेट तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे। बिटमार्क प्रीसेट ओपन केल्यानंतर मित्रांनो आपले जे काही टेक्स्ट आणि इमोजी असतील त्यांना आपले इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे आहे। तर आपण या दुसऱ्या इफेक्टला पण पेस्ट करून घेऊया। त्यानंतर आपला जो काही इमोजी आहे त्याला पण आपण हा इफेक्ट पेस्ट करूया। तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे हे काही सर्व इफेक्ट आणि आपला जो काही व्हिडिओ आहे तो तयार झालेला आहे। सिम्पली आता आपल्याला लोगो ॲड करायचा आहे। त्यासाठी आपण आपली फाईल आहे ती ओपन करूया आणि जिथून तुमचा लोगो असेल तो तुम्हाला इथून ॲड करून घ्यायचा आहे। तर अशा प्रकारे लोगो ॲड केल्यानंतर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत जाऊन याला शेवटपर्यंत एक्सटेंड करायचं आहे। त्यानंतर अशा प्रकारे या लोगोला खाली सेट करायचं आहे। तर मित्रांनो तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनच्या सहाय्याने तुम्ही याची साईज छोटी किंवा मोठी करू शकता। त्यानंतर पहिल्या नंबरच्या सहाय्याने तुम्ही त्याला सरकवू शकता। त्यानंतर बॅक जाऊन तुम्हाला ब्लेंडिंग अँड ओपेसिटीमध्ये जाऊन सिम्पली याची ओपेसिटी अशा प्रकारे 50पर्यंत ठेवायची आहे। त्यानंतर मित्रांनो आता आपला व्हिडिओ तयार झालेला आहे। व्हिडिओला एक्सपोर्ट करण्यासाठी सिम्पली तुम्हाला शेअरचं ऑप्शन दिसेल त्यावर क्लिक करायचं आहे। व्हिडिओच्या समोर बांधाचं ऑप्शन दिसेल त्यावर तुम्ही इथून सेटिंग करू शकता। त्यानंतर सिम्पली तुम्हाला एक्सपोर्टच्या बटनावर क्लिक करायचं आहे। तर मित्रांनो 1 ते 1.5 मिनिटात तुमचा संपूर्ण व्हिडिओ एक्सपोर्ट होऊन तयार होईल। त्यानंतर सिम्पली तुम्हाला सेव्ह टू गॅलरी या ऑप्शनवर क्लिक करून आपला व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे। ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं। आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा। चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र।